जसजशी लोकसंख्या वाढली तसतशी आवडीनुसार वाहनांच्या संख्याही भरमसाठ वाढल्या आहेत. अपघात घडू नये याकरिता प्रादेशिक परिवहन विभागासह वाहतूक पोलीस विभागाने नियमावली दिली आहे. मात्र अनेक वाहन चालक या नियमांची 3-13 करीत असल्याने अपघात संख्या वाढली आहे. जगात सर्वात जास्त मृत्यू हा अपघाताने होत असतो असे म्हटले जाते. अशाच नियमांचे 3-13 जिल्हा सामान्य रुग्णालय जवळील जयस्तंभ चौक ते रेल्वे स्टेशन कडे जाणाऱ्या या वळण रस्त्यावर होत असताना दिसून येत आहे. आपण सध्या आलो आहे इरवीन चौकामध्ये डिव्हायडर पाशी. त्या डिव्हायडर मध्ये एक वळण आहे. त्या वळणामध्ये अनेक अपघात होत असतात. तसेच काही दिवसापूर्वी इरवीन हॉस्पिटल मध्ये परिचारिका इथून वळत असताना तिचा अपघात झाला. त्यामध्ये त्यांचं नुकसानही झालं. तर हा वळण आपण बघू शकाल इथे अशा पद्धतीचे अपघात होऊ नये या दृष्टिकोनातून भविष्यात कोणी या वळणापासून जाऊ नये आणि हा वळण खूप घातक आणि अपघात कारणी आहे. याच वळण रस्त्यावर याआधी एका परिचारिकेचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. नागरिकांनी या वळण रस्त्यावरून जाऊ नये याकरिता वाहतूक पोलीस विभागाने याच ठिकाणी बॅरिगेट्स लावले होते. मात्र कालांतराने ते सुद्धा काढून या रस्त्यावर दगड लावण्यात आले. सुरुवातीला वाहन चालकांना या दगडावरून वाहने नेत असताना विसर पडला होता. परंतु आता मात्र पुन्हा अनेक दुचाकी चालक याच दगडावरून ये जा करीत असताना दिसून येत आहे. अशाच नियमांचे पालन न केल्यास या ठिकाणी पुन्हा जीवघेणा अपघात होण्यास कोणताही विलंब लागणार नाही. मात्र अशा बेफिकीर वाहन चालकाविरुद्ध कारवाई करण्यास वाहतूक पोलिसांना विसर पडल्याचे दिसून येत आहे.